हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवजयंती उत्सव समिती कणकवली तर्फे विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम उत्साहात पार पडले। यावेळी काढण्यात आलेल्या कार रॅलीलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। यावेळी आश्रमांना त्यांच्या मागणीनुसार जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करून सामाजिक बांधिलकीही जपण्यात आली। शिवजयंती निमित्त समितीतर्फे 4 चाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। रॅलीचा प्रारंभ वरवडे इथं स्वाभिमान प्रतिष्ठानचे अध्यक्ष कान्हा मालणकर यांच्या हस्ते झाला। या प्रसंगी वरवडे सरपंच करुणा घाडीगावकर, बीडवाडी सरपंच पूजा चव्हाण, पिसेकामते सरपंच प्राजक्ता मुद्राळे, कलमट उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, पिसेकामते माजी सरपंच सुहास राणे उपस्थित होते। स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर। रयतेसाठी वार झेलल्या फुल्या निळ्या छातीवर, रॅलीचा कलमट बाजारपेठ इथं शिवजयंती उत्सव ठिकाणी सुशांत राऊत, नितीन पेडणेकर, आबा मेस्त्री, सचिन पेडणेकर, नितेश भोगले आदींनी स्वागत केलं। आप्पासाहेब पटवर्धन चौक इथं शिवजयंती उत्सवस्थळी भेट देण्यात आली। शिवाजीनगर येथील शिवजयंती उत्सवात राजू वर्णे, शिवभक्तांनी रॅलीचं स्वागत केलं। शिवाजी महाराज मित्रमंडळ चौक इथं अनंत पारकर, मयूर खुटाळे आदींनी रॅलीचं स्वागत केलं। शिवाजी महाराजांनी सामाजिक बांधिलकीची शिकवण दिली, महाराजांचे विचार जपण्याचा प्रयत्न आम्ही सदोदित करत राहू असं प्रतिपादन शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष तथा मराठा सेवा संघाचे कोकण प्रांत सचिव प्रताप भोसले यांनी केलं। सकल मराठा समाज आयोजित शिवजयंती उत्सवास भेट देण्यात आली। तिथं सुशील सावंत, बच्चू प्रभुगावकर, बबलू सावंत आदींनी स्वागत केलं आणि रॅलीचा समारोप झाला। तसेच रॅलीनंतर असलदे येथील देवीच्या वृद्धाश्रम, पंटूर येथील संविताश्रम या दोन्ही आश्रमांना भेट देऊन जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं। समितीतर्फे ग्रामीण कासरल, कसुवण, बीडवाडी इथं शिवजयंती उत्सवांना भेटीही देण्यात आल्या। दिवसभराच्या उपक्रमांमध्ये संजय साळसकर, माजी उपसरपंच आनंद साटम, अजिंक्य लाड, बाबू राऊळ, पप्पू पुजारे, अमित पवार, शैलेश यादव, बाळा सावंत, आनंद घाडीगावकर, अमोल घाडीगावकर, संदीप घाडीगावकर, सुभाष मालणकर, अर्चित कदम, समीर कदम, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप कदम, राज सावंत, शेखर रावराणे, पुरुषोत्तम लाड, बाबजी चव्हाण, अभिजित सावंत, नितीन मुद्राळे, रुपेश नाडकर्णी, यश सावंत, पांडू मेस्त्री, बबन मेस्त्री, सतीश मेस्त्री, समीर देसाई, अपू देसाई, सीजर फर्नांडिस, संकेत राणे, प्रसाद बावकर आदी सहभागी झाले होते। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।